साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज. केगाव येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रात असलेल्या पाणथळ परिसरात शुक्रवारी सकाळी हा कार्यक्रम पार पडला. तसेच प्रारंभी केगाव परिसरात मृत्युमुखी पडलेल्या काळविटांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या प्राचार्य डॉक्टर वैशाली कडूकर, सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांची प्रमुख उपस्थिती होती. ज्येष्ठ पक्षी अभ्यासक डॉक्टर अरविंद कुंभार, पर्यावरण अभ्यासक शिवानंद हिरेमठ यांनी उपस्थित निसर्गप्रेमींना मार्गदर्शन केले. निसर्गरम्य वातावरणात नेचर वॉक करून सर्वजण आनंदून गेले होते. पाणथळ परिसर आणि पक्षी जगताविषयी सर्वांनी माहिती जाणून घेतली.